नमस्कार. स्वच्छता हीच सेवा या कार्यक्रमात सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मी डॉक्टर मृण्मयी भजक. असं म्हणतात की लोकांना जर कायमस्वरूपी स्वच्छतेची सवय लावायची असेल तर स्वच्छतेची चव त्यांनी चाखायलाच हवी. 2 ऑक्टोबर 2014 भारतात स्वच्छ भारत अभियानाची सुरुवात झाली आणि भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत अनेक शहरांनी आणि खेड्यांनी खऱ्या अर्थाने स्वच्छतेची चव चाखली असं म्हणायला हरकत नाहीये. धुळे शहरामध्ये देखील अशा प्रकारचे अनेक उपक्रम होत असतात. धुळे शहर हे हगणदारी मुक्त झालेलं आहे आणि त्याशिवाय स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत अनेक प्रकल्प तिथे राबवले जात आहेत. त्या सगळ्या प्रकल्पांविषयी आज आपण माहिती करून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमातून. आजच्या कार्यक्रमाचा विषय लक्षात घेऊया, स्वच्छता हीच सेवा या अंतर्गत धुळे शहरातील स्वच्छता अभियान. आणि आज आपल्याबरोबर आहेत श्री सुधाकर देशमुख. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार. श्री सुधाकर देशमुख हे धुळे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचे प्रकल्प सध्या धुळे शहरामध्ये राबवले जात आहेत. सर, 2014 हे अभियान सुरू झालं आणि त्यानंतर धुळे शहरामध्ये काय काय कशा प्रकारे हे प्रकल्प राबवले गेले? ऍक्च्युअली राज्य शासनाने स्वच्छता अभियान उशिरा सुरू केलं, कारण 2 ऑक्टोबर 2014 जरी केंद्र शासनामध्ये ही मोहीम सुरू झाली होती तरी महाराष्ट्र शासनाने मे 2015 याबाबत औपचारिक आदेश काढले आणि नगरविकास विभागाने एक ही मोहीम हाती घेतली. आणि या मोहिमेमध्ये जरी टार्गेट केंद्र शासनानं 2 ऑक्टोबर 2019 दिलं होतं की जी महात्मा गांधींची 150वी जयंती आहे त्याऐवजी 2 वर्ष अलीकडे म्हणजे 2 ऑक्टोबर 2017 आपल्या राज्यातील सर्व शहर, सर्व नगरपरिषदा आणि महानगरपालिका इथे हगणदारी मुक्ती व्हावी, सर्व शहरं स्वच्छ व्हावी अशा प्रकारचं टार्गेट निश्चित करण्यात आलं आणि त्याप्रमाणे सर्व राज्यभर याबाबत ही योजना राबवली जात आहे, याप्रमाणे ही मोहीम म्हणून राबवली जात आहे. बरोबर सर, आता 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर स्वच्छता हीच सेवा हा 15वडा चालू आहे, तर धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे शहरामध्ये काय काय उपक्रम चालू आहेत त्याविषयी? ऍक्च्युअली मागच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी खुले में शौच से आजादी अशा प्रकारची एक मोहीम घोषित केली होती आणि राज्य शासनाकडे अशाच प्रकारची मोहीम घोषित करण्याचा निश्चित करण्यात आलं आणि नगरविकास विभागाने 1 सप्टेंबरला एक आदेश जारी केले की ज्याच्यामध्ये आपल्या पूर्ण राज्यामध्ये जी हगणदारी मुक्तीची मोहीम सुरू आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला जे हगणदारीचे स्पॉट किंवा जे ओळी स्पॉट निश्चित केलेले आहे त्यावर खऱ्या अर्थाने आता ओळी केली जाते का, लोक त्याचा वापर करतात का, हे पाहण्यासाठी प्रत्येक शहरामध्ये त्याची पाहणी करावी, उपाययोजना करावी अशा प्रकारची एक मोहीम आपल्या राज्यामध्ये घेण्यात आली आणि 1 सप्टेंबरपासून जवळजवळ आज अखेर ही मोहीम सुरू आहे आणि शहरातले बरेचसे कर्मचारी अधिकारी तसेच लोकांच्या मदतीनं याचं पाहणी केली जाते आणि पहाटे 5 वाजल्यापासून तर रात्री 9-10 वाजेपर्यंत याची पाहणी केली जाते आणि अशा प्रकारचा एक नाविन्यपूर्व उपक्रम आपल्या राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने घेतला आणि त्यामुळे आपल्याला पाहणीमध्ये असं दिसून येत आहे की आपल्या पूर्ण राज्यामध्ये हगणदारी मुक्ती झालेली आहे. दिनांक 27 ऑगस्ट रोजी माननीय पंतप्रधान महोदयांनी स्वच्छता 15वडा साजरा करावा अशा प्रकारचे मन की बातमध्ये सांगितलं आणि त्याप्रमाणे राज्य शासनाने 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा कालावधी निश्चित केला. अर्थातच यामध्ये वेळापत्रकच निश्चित करून दिलेलं आहे आणि या वेळापत्रकानुसार खऱ्या अर्थानं जनजागृती व्हावी आणि मोठ्या प्रमाणे जनतेचा सहभाग याच्यामध्ये वाढला जावा अशा प्रकारचे प्रयत्न याच्यामध्ये केले जावेत अशा प्रकारचा एक 15वडाच निश्चित करून देण्यात आला आणि त्यासाठी औपचारिक आदेश आपल्या राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने काढले आणि त्यानुसार 15 तारखेला त्या मोहिमेला सुरुवात होणार होती. तर धुळे शहरामध्ये आपण त्याला अगदी भरीव सहभागातून सुरुवात केली. धुळे शहराचे ही सुरुवात करताना सर्व सफाई कर्मचारी, सर्व स्वयंसेवी संघटना, सर्व पदाधिकारी, महापौर यांच्या उपस्थितीमध्ये आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या उपक्रमाला सुरुवात केली आणि या मोहिमेची सुरुवात करताना मुद्दामहून आमच्या शहराचे 10 भाग केलेले आहेत, 10 भागातल्या 1-1 सफाई कर्मचाऱ्याचा, कारण ही सफाई मोहीम जरी
आपण घेत असलो स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये खरा महत्त्वाचा घटक जो आहे तो स्वच्छता कर्मचारी असतो आणि त्यांचे 10 कर्मचाऱ्याचे आपण तिथं सत्कार केले, त्यांचं अभिनंदन केलं आणि त्या मोहिमेला आपण गांधीजींच्या पुतळ्याला हार घालून आणि गाडगे महाराजांच्या फोटोला अभिवादन करून आपण हे अभियान त्या दिवशी सुरू केलं. बरोबर आहे सर. धुळे जिल्ह्यात मध्ये जे सर्वेक्षण झालं होतं यामध्ये अजून त्यामध्ये पण पुढचा नंबर आहे तर त्याबद्दल थोडंसं सांगा. 17 तारखेला स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणामध्ये शाळा नंबर 14 च्या जवळ घेण्यात आलं. यामध्ये जवळ 900 ते 1000 लोकांनी सहभाग घेतला आणि पूर्णपणे साफसफाई साक्री रोड या भागामध्ये शाळा नंबर 14 करण्यात आली आणि ही साफसफाई केल्यानंतर हे जे ग्राउंड आहे हे ग्राउंड मुलांचं खेळाचं मैदान तिथं तयार झालं. याशिवाय आपण 17 तारखेलाच आपल्या धुळे जिल्ह्याचे खासदार आणि सध्याचे केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर भामरे साहेब जे आहे हे स्वतः स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाले आणि यांनी स्वतः तिथं स्प्रेईंग केलं. याशिवाय धुळे शहराचे आमदार यांनीही तिथं सहभाग नोंदवला. 22 तारखेला जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये सादरीकरण करण्यात आलं आणि पालकमंत्र्यांनीही सन्माननीय सदस्य तसेच नागरिक स्वयंसेवी संस्था यांना शपथ दिली आणि स्वच्छता शपथ घेऊन अभियान आणखी लोकसहभाग वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आणि दिनांक 29 सप्टेंबर रोजी जवळजवळ एकाच वेळी 35,000 विद्यार्थ्यांना स्वच्छता शपथ देण्यात आली का जेणेकरून प्रत्येक घराघरामध्ये हा संदेश जावा की आम्हाला आमच्या शहराची स्वच्छता राखायची आहे आणि आमचं घर स्वच्छ ठेवायचं आहे त्याचबरोबर आमचा देश आम्हाला स्वच्छ करायचा आहे. अशा प्रकारची मोहीम आपण घेतली. अगदी चांगल्या प्रकारे आपल्या इथं सहभाग मिळतो आहे. 24 तारखेला आपण पांझरा नदी जी आहे शहराच्या मध्यभागातून वाहते तर पांझरा नदीची साफसफाई स्वच्छता केली आणि 2-2.5 तासामध्ये 900 ते 950 लोकांच्या सहभागामधून 25 टन कचरा तिथून काढलेला आहे आणि त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने मीडिया कव्हरेजही मिळालेलं आहे. नक्कीच सर. तुम्ही आता उल्लेख केलात की विद्यार्थ्यांचा यामध्ये खूप मोठा सहभाग होता, विद्यार्थ्यांना आपण शपथ घ्यायला लावली, तर एकूण अभियानामध्ये विद्यार्थ्यांच्या मनात जनजागृती व्हावी यासाठी धुळे शहराने काय प्रयत्न केलेत? विशेष करून आपले स्वच्छता विषयक जनजागृती करण्यासाठी मुले हा महत्वाचा घटक किंवा केंद्रबिंदू मानूनच आपण स्वच्छता मोहीम राबवत आहोत. कारण आजचे विद्यार्थी हे उद्याचे सुजाण नागरिक आहेत आणि त्यांच्यामध्ये जर ही भावना रूढीस लागली तर शहर स्वच्छता होण्यामध्ये आणि भविष्यामध्ये स्वच्छता टिकण्यामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. आणि त्यासाठी आपण प्रत्येक शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा किंवा वक्तृत्व स्पर्धा अशा स्पर्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या आहेत. याशिवाय स्वच्छताच्या रॅली त्यांनी घेतलेल्या आहेत, चांगले चांगले त्यांचे पथनाट्य त्यांनी साजरे केले आणि याशिवाय विद्यार्थी हा आपण एक स्वच्छता दूत म्हणून मानतो की जो घरी गेल्यानंतर आपल्या कुटुंबातील सदस्यांवर त्याचं लक्ष असतं की कचरा वेगळा केला जाईल का, त्याचा वेगळ्या ठिकाणी जाईल का, मी उघड्यावर स्वच्छते शौचास बसणार नाही असा मुलगा जर म्हटला तर घरामध्ये शौचालय येईल अशा प्रकारची भावना रूढीला लागेल. म्हणून मुलांचा फार मोठ्या प्रमाणात त्याच्यात आपण सहभाग घेतलेला आहे का ज्यामुळे आपल्याला पालकांवरही त्याप्रमाणे थोडासा दबाव आणता येईल अशा प्रकारचा आपण सहभाग घेतला. म्हणजे खरं तर विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि एकूणच सगळ्या लोकांचा सहभाग या मोहिमेमध्ये असणं हे खूप गरजेचं आहे. धुळे शहरामध्ये कशा पद्धतीने ही मोहीम राबवली जाते याविषयी आणखी जाणून घेणार आहोत कार्यक्रमातून. आता थांबतो एका छोट्याशा विश्रांतीसाठी. नमस्कार. विश्रांतीनंतर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वच्छता हीच सेवा ह्या कार्यक्रमामध्ये धुळे शहरामधलं जे स्वच्छता अभियान आहे ते कशा पद्धतीने राबवलं जात आहे याविषयी आपण माहिती करून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत धुळे महानगरपालिकेचे आयुक्त सुधाकर देशमुख. सर पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं कार्यक्रमात. मगाशी आपलं जसं बोलणं झालं तसं 3 वर्षापासून हा जो प्रकल्प आहे तो चालू आहे, हे अभियान चालू आहे, तर धुळे शहरामध्ये ह्याच्या आधी म्हणजे 3 वर्षापूर्वीची काय परिस्थिती आहे आणि आज काय परिस्थिती आहे याबद्दल काय सांगाल? ऍक्च्युली धुळे शहरामध्ये 2014 पूर्वी बऱ्याचशा अंशी स्वच्छता नव्हती असं म्हणावं लागेल. कारण रस्ते गटारी याची साफसफाई जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून जशा पद्धतीने होती त्या पद्धतीनं ती सुरू होती. पण खऱ्या अर्थानं अभियान मे 15 पासून जे सुरू झालं त्यानंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने 44 ओडी स्पॉट आपण
निश्चित केले, अच्छा, त्याच्यावर पाहणी करण्यासाठी व्यवस्था निर्माण केली, ते वोडी स्पॉट पूर्णपणे कचऱ्यातून किंवा हागणदारी मुक्त होण्यासाठी खास प्रयत्न केले, जनजागृती केली सर्व स्तरावरून, म्हणजे जनतेपासून सर्वांचे सर्व स्तरावर प्रयत्न झाले. यामध्ये आमचे लोकप्रतिनिधी जे आहेत महापौरांपासून तर नगरसेवकापर्यंत सर्वांचा अतिशय उत्स्फूर्त सहभाग याच्यामध्ये होता आणि या कामासाठी प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचे प्रयत्न अगदी चांगल्या पद्धतीने होते. स्वयंसेवी संस्था पुढे आल्या, मीडियासुद्धा पुढे आली आणि या सर्वांनी याच्यामध्ये प्रयत्न केल्यामुळे अगदी युद्धपातळीवर काम करून आपल्याला डिसेंबर 2016 जिल्ह्यामध्ये हागणदारी मुक्त घोषित केलं. जानेवारी 2017 राज्य पातळीवरची जी टीम आली त्यांनी हागणदारी मुक्त शहर झाल्याचं घोषित केलं आणि क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडिया ही जी आहे ही संस्था केंद्र शासनाने हागणदारी मुक्त शहर घोषित करण्यासाठी निवडलेली होती. या संस्थेनं 21 जुलै 2017 पाहणी केली आणि आपलं शहर हागणदारी मुक्त झाल्याचं त्यांनी घोषित केलेलं आहे. आपण अर्थातच पुन्हा एकदा सर्टिफिकेशनसाठी विनंती केली होती पण त्यांनी सांगितलं की 6 महिन्यानंतर ती आपल्याला करता येईल, लगेच होत नाही आणि हा कायमस्वरूपी दबाव राहावा आणि सातत्य राहावं अशासाठी शहरात आपण प्रयत्नशील आहोत. अर्थातच स्वच्छतेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे फरक पडलेला आहे आणि आता शहरामध्ये रस्ते, कचराकुंड्या, नदीपात्र ह्या सगळ्या जागा स्वच्छ आहेत की जिथं आपण अगदी योग्य पद्धतीनं वावर करू शकतो. बरोबर आहे. धुळे शहरामध्ये एक मोठं मैदान आहे की जे आपण स्वच्छ केलेलं आहे आणि पुन्हा पुढे देखील ते स्वच्छ राहावं किंवा एकूणच ही जी स्वच्छता मोहीम आहे त्याबद्दल जनजागृती व्हावी म्हणून त्या मैदानावर काही प्रकल्प, काही खेळाच्या मॅचेस घेण्याचा एक उपक्रम तुम्ही केला होता. हो, एक कबीरगंज म्हणून एक जागा आहे की ज्याला लिंब्याचं खेत किंवा लिंबाचं शेत असं म्हणतात. तर ती जागा पूर्वीचे मुस्लिम बहुल क्षेत्रातली जी जागा आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये ती हागणदारी स्पॉट म्हणून वापरली जात होती. तर त्याच्या जवळपास आपण सार्वजनिक शौचालय बांधून उपलब्ध करून दिलेली आहेत आणि इथं मोठ्या प्रमाणात स्वच्छता आपण केली आणि या जागेवर ती जागा क्रीडांगणासारखी आपण आता विकसित केलेली आहे आणि तिथं आम्ही मध्यंतरी एक क्रीडा स्पर्धासुद्धा घेतली की महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांचा एक संघ आणि नगरसेवक आणि नागरिक स्थानिक नागरिक यांचा संघ अशा प्रकारची लगान टीम आणि यांची स्पर्धा झाली आणि त्या टीममध्ये नगरसेवकांचा संघ विजयी झालेला आहे आणि आताही ती जागा क्रिकेटच्या मैदानासाठी आणि शाळेतल्या मुलांना खेळण्यासाठी वापरली जाते आणि खूप मोठी जागा आहे. ती हागणदारी स्पॉट म्हणून पूर्वीपासून फार घनेरडी होती, ती आता चांगल्या प्रकारे वापरत आहे. नक्कीच, म्हणजे त्याचं पूर्ण कायापालट त्या जागेचा केला गेलेला आहे. सर, यामध्ये लोकसहभाग जो असतो तो अतिशय महत्वाचा असतो, तर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा हा जो विचार आहे हा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काय काय प्रकल्प तुम्ही केले? वास्तविक पाहता स्वच्छता अभियान हे जनतेची चळवळ असावी अशी माननीय पंतप्रधान महोदयांचीच इच्छा आहे. कारण स्वच्छक किंवा स्वच्छता कर्मचारी हे कमी असतात, मर्यादित असतात आणि आपण त्यांच्याच माध्यमातून सगळी सफाई करायची म्हटलं तर हे पूर्ण देश स्वच्छ होऊ शकत नाही आणि जनतेच्या सहभागासाठी आपण त्यामुळे भरीव प्रयत्न केले आणि मला असं वाटतं की खान्देश भागामध्ये अगदी गोड लोक असतात आणि त्या चांगल्या लोकांच्या सहभागातनं अतिशय चांगला प्रतिसाद मला धुळे शहरामध्ये मिळतो आहे आणि चांगल्या प्रतिसादामध्ये विशेष करून तिथल्या ज्या स्वयंसेवी संस्था आहे, एक तर इंडस्ट्रियलिस्ट आहे की जे गटरमध्ये उतरून त्यांनी साफसफाई केली, म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या आम्हाला कधी अंदाजही बांधला नाही की इतक्यापर्यंत हे लोक करू शकतात. पण अत्यंत चांगला सहभाग सगळ्या स्वयंसेवी संस्था इंडस्ट्रियलिस्ट यांचा त्याच्यामध्ये मिळाला आणि शहर स्वच्छ करण्यासाठी उपयोग झाला आणि मला असं वाटतं की तिथली मानसिकता जर बघितली तर जनतेची मानसिकता अतिशय चांगली आहे आणि त्यामुळे ते शहर स्वच्छ पुढेही ठेवण्यासाठी काही अडचण येईल असं मला वाटतं. बरोबर आहे. आपण असं होतं बऱ्याचदा की एखादी जी मोहीम आहे ती राबवली जाते आणि ती खूप चांगल्या पद्धतीने पार पडते पण पुढे मात्र त्याचा जो फॉलोअप असतो किंवा पुढचा जो भाग असतो तर त्याच्याविषयी प्रयत्न करणंही तितकंच महत्वाचं असतं. तर त्यासाठी सध्या शहरामध्ये काय प्रयत्न चालू आहेत? ऍक्च्युअली आता केंद्र शासनाने वैयक्तिक शौचालयावर भर दिला होता, त्याप्रमाणे शहरामध्ये जे टार्गेट आपल्याला होतं 5,000 शौचालयाचं होतं, 4,300 आतापर्यंत पूर्णही झालेलं आहे. जनगणनेच्या अनुषंगाने ते त्यावेळेस निश्चित केलेलं टार्गेट होतं. आपण अजूनही त्यापेक्षा जास्त बांधण्याच्या प्रयत्नात आहोत की जेणेकरून घर तिथं शौचालय असेल आणि तसं झालं तर लोकांची बाहेर जाण्याची प्रवृत्ती कमी होईल. पूर्वी आपण उपवासात्मक सत्कार किंवा गुन्हे दाखल करणे किंवा दंड करणे अशा कारवाई केलेल्या आहेत. आताही आपण थोड्या बहुत प्रमाणात कुठं जर आढळलं तर आपण त्या करतो पण लोकांना तशी गरज भासू नये किंवा लोकांच्या मनात भावना राहावी की स्वच्छतेची माझी जबाबदारी आहे आणि मी बाहेर जाणं हा गुन्हा आहे
या दोन्ही प्रवृत्ती वाढीस लागण्यासाठी तर प्रयत्नशील आहोतच, पण मला वाटतं ह्या आपण सगळ्या फॅसिलिटी जर उपलब्ध करून दिल्या तर धुळे शहरामध्ये स्वच्छ राहण्यासाठी फार अडचणी येतील असं मला वाटतं. म्हणजे जसं आता सरांनी सांगितलं की प्रत्येक व्यक्तीला जर असं वाटलं की स्वच्छता ही माझी जबाबदारी आहे, तर नक्कीच सगळी जी गावं आहेत आणि शहरं आहेत ती स्वच्छतेकडे त्यांची जी वाटचाल आहे ती चांगली होईल. ह्याविषयी आणि धुळे शहराविषयी जाणून घेतोय कार्यक्रमातून, पण आत्ता थांबतोय एका छोट्याशा विश्रांतीसाठी. नमस्कार, विश्रांतीनंतर सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. धुळे शहरामधलं जे स्वच्छ भारत अभियान आहे, स्वच्छता मोहीम आहे, त्याविषयी आज आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत धुळे महानगरपालिकेचे आयुक्त श्री सुधाकर देशमुख. सर, अनेक उपक्रम महानगरपालिकेमध्ये चालवण्यात येतात, शहरामध्ये अनेक बदल झालेले आहेत, तर कचरा व्यवस्थापन हा एक महत्वाचा मुद्दा आहे, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने हे सगळं केलं जातं? ॲक्च्युली आत्ताचा जो कचरा डेपो आहे आमचा 10 एकर जागेमध्ये आहे आणि तो बहुतांशी पूर्ण फुल भरलेला आहे. बरं, पण नजीकच्या काळामध्ये आमचा एक नवीन प्रकल्प आम्ही घेतलेला आहे ज्यामध्ये आपण संपूर्ण शहरामध्ये ओला आणि सुका कचरा वेगळा करणं आता हे स्वच्छतेचा पुढचा टप्पा आहे, त्याच्यामध्ये आपण घेतलेला आहे. तसा वेगवेगळा कचरा गोळा करण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यावर संपूर्ण प्रक्रिया करण्यासाठी आपण तिथं पूर्ण कचरा डेपोचा विकास करणार आहोत. तिथं मोठ्या प्रमाणात शासनाकडूनही निधी आपल्याला उपलब्ध होत आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं एक ब्रँडिंग होऊन ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती होईल. त्याशिवाय सुका कचरा जो आहे जास्तीत जास्त कशा पद्धतीनं त्याचं रिसायकलिंग होईल असेही प्रयत्न राहणार आहे. याशिवाय आपल्याला शून्य कचरा मोहीमसुद्धा आपण शहरामध्ये राबवणार आहोत की शून्य कचरा मोहीममध्ये सोसायटीतला जो कचरा आहे तो सोसायटीमध्येच जिरवला जावा, शक्यतो तो आपल्या कचरा डेपोपर्यंत येऊ नये असेही प्रयत्न राहणार आहे. ज्यामध्ये आपल्याला काही संस्थांनी मदत करण्यासाठी हातही पुढे केलेला आहे, यात काही लोकांचे यशस्वी प्रयोगही त्याच्यामध्ये आपण वापरणार आहोत आणि शक्यतो कचरा डेपोवर जे आपलं 165 मेट्रिक टन कचरा जो येतो तो कमी होईल. कचरा डेपोवर पूर्वी जसा कचरा असला तसा साचणार नाही आणि कचऱ्यावर प्रक्रिया होऊन भविष्यात कचऱ्याचे डोंगर उभे राहणार नाही अशा प्रकारचे आपण प्रयत्न करणार आहोत. बरोबर आहे सर, या मोहिमेमध्ये नगरसेवक आणि महापौरांचा देखील सहभाग असणं खूप महत्वाचं आहे, तर तुमचा काय अनुभव आहे याबाबत? ॲक्च्युली धुळे शहरामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आपल्याला नगरसेवक आणि महापौर यांचा आहे आणि विशेष म्हणजे 1 सप्टेंबरपासून जी ओडी स्पॉट पाहणीची जी ओडी वॉच टीम केल्या होत्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या टीममध्ये महापौर स्वतः यांनी जाऊन 5 ते 7 वेळेमध्ये काही ठिकाणी ओडी वॉचच्या टीममध्ये सहभाग घेतला आणि त्यांना मार्गदर्शनही केलेले आहे. तर ह्या उपक्रमामध्ये सातत्य राखण्यासाठी मुळात आता जी शहरातली व्यवस्था आहे, तर त्या व्यवस्थेमध्ये काही बदल व्हावेत असं तुम्हाला वाटतं का? वास्तविक पाहता शहरांमध्ये ही जी मोहीम राबवली ती मिशन मोडवर राबवली, परंतु राज्य शासनाकडून जी योजना राबवताना अडचणी अनेक येत होत्या आणि संचालनालय जे इतर विभागांची आहेत अशी नगरविकास विभागाची नाहीत, ती संचालनालय तयार होण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. जर तशा प्रकारची संचालनालय तयार झाली आणि नगरविकास विभागामध्ये तशा प्रकारची राबवली तर आणखी ही मोहीम राबवण्यामध्ये आणखी भविष्यामध्ये अशी आव्हाने आपल्याला पेलणं शहरे सक्षम होतील. आतापर्यंत धुळे शहराने खूप चांगले प्रयत्न केलेले आहेत आणि त्याचे चांगले रिझल्टही दिसत आहेत, ह्या सगळ्याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल? यात साहजिकच आहे की जनता सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि जनतेचा सहभाग नसता तर हे अभियान यशस्वीरित्या धुळे शहरामध्ये राबवणं शक्य झालं नसतं. आणि दुसरं मी महत्वाचं श्रेय देईल माझ्या सफाई कर्मचाऱ्यांना. हे दोन घटक जे आहे हे दोन घटक खऱ्या अर्थाने या स्वच्छता मोहिमेसाठी यशस्वी घटक आहे आणि याला पूरक म्हणून जे काम केलेलं आहे ते महापालिकेचे कर्मचारी अधिकारी, याशिवाय तिथे काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधी आणि माध्यमे या सर्वांनी अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिला, सर्वांना प्रोत्साहन दिलं आणि म्हणून जनता आणि कर्मचारी हे दोघंही काम करू शकले. खऱ्या अर्थानं धुळे शहराच्या या स्वच्छते मोहिमेसाठी त्यांचा फार मोठा वाटा आहे. नक्कीच सर, यापुढेही अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आपण राबवाल, तर तुम्ही काय सांगाल दूरदर्शनच्या माध्यमातून लोकांना की लोकांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? माझी धुळेकरांकडून त्याचप्रमाणे राज्यातल्या शहरवासियांकडून अपेक्षा राहील की आपण आतापर्यंत महाराष्ट्र स्वच्छ करण्यासाठी चांगले प्रयत्न केले, चांगला सहभाग घेतलेला आहे, भविष्यातही आमचा महाराष्ट्र देशामध्ये एक मानबिंदू ठरेल असे प्रयत्न करावेत.
धुळे शहराबद्दल आज आपण जाणून घेतलं. धुळे शहरामध्ये जे स्वच्छता अभियान आहे ते कशा पद्धतीने राबवलं गेलं आणि आता देखील त्यांचे काय काय प्रयत्न चालू आहेत याविषयी माहिती करून घेतली. आणि खरोखरच लोकांचा सहभाग यामध्ये जसं सरांनी सांगितलं तो अतिशय महत्वाचा होता. जर प्रत्येकाला जर असं वाटलं की स्वच्छतेची जबाबदारी जर प्रत्येक व्यक्तीने घेतली तर लवकरच आपली ही जी स्वच्छ भारत मोहीम आहे ती संपूर्ण भारतामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये यशस्वी होईल अशी खात्री वाटते. सर, तुम्ही इथे आलात आणि खूप छान मार्गदर्शन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या सगळ्या दर्शकांना करून दिलं त्याबद्दल दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपली मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. थँक्यू.